अख्ख्या देशावरील कोरोना संकटानंतर तब्बल 2 वर्षांनी सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. अशातच आता राजकीय नेते मंडळी सुद्धा एकमेकांच्या घरी हजेरी लावताना दिसत आहेत. इतकंच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकर आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या घरच्या बाप्पांचं दर्शन घेतलं. यावरूनच आता विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय. अहमदनगरमध्ये माध्यमांशी बोलत असताना पवार म्हणालेत, गणेशोत्सव हा वर्षानुवर्ष चालत आलेला उत्सव आहे आणि आम्ही सुद्धा गणरायाचं दर्शन घ्यायला इतरत्र फिरत असतो, मात्र आम्ही सोबत मीडिया किंवा कॅमेरे घेऊन जात नाहीत. काही लोकांना शो करायची सवय लागलेली आहे. पूर्वी हे राज कपूर शोमॅन होते, आता तसे काही शोमॅन झालेले आहेत, अशी टीका अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांवर केली आहे. पाहुयात अजित पवारांनी माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया. आपणच ओळखा, त्याच्या आधी गणेशोत्सव वर्षानुवर्ष चालत आलेले आहेत, परंतु कधी पाठीमागच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुणी गणपतीच्या दर्शनाला, आता आम्ही पण अनेक ठिकाणी दर्शनाला जातो, पण आम्ही तुमच्यासारखे कॅमेरा बरोबर घेऊन जात नाही, परंतु आता कशी गाडी एंट्री करताना कॅमेरा लावला जातो, मग बरोबर गाडी थांबते, मग बरोबर कोणतरी उतरतं, मग ते आतमध्ये जातात, मग नमस्कार करतात. कशाला, ज्याची जो गणेश भक्त आहे त्यांनी अशा पद्धतीनं त्याचा देखावा दाखवण्याचं कारण नाही. तुमच्या मनात ठेवा ना, आता काय आता काहींना शो करायची सवय आहे. जसं पूर्वी काही शोमॅन होते, राज कपूर शोमॅन म्हणून ओळखला जायचा, तशा पद्धतीनं काहींना आता सवय लागली, त्याला करायचं काय, जनतेनेच बघावं काय चाललंय आणि काय नाही. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.